सकाळी सकाळी लवकर उठून पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून आणि गणपती बाप्पांचं नाव घेऊन तामिनी घाटाच्या दिशेने वाटचाल सुरू केली। वाटेत जे काही निसर्गाचं अद्भुत सौंदर्य दिसत होतं ना, ते इतकं भन्नाट होतं ते शब्दातही व्यक्त करू शकत नव्हतो। आजूबाजूचा परिसर अक्षरशः हिरवाईने नटलेला। जशी पावसाची चाहूल लागते, नद्या नाले तुडुंब वाहू लागतात आणि निसर्गातही अनेक बदल होतात। आणि त्यात भर पडते ती म्हणजे उंचावून कोसळणारे धबधबे। आज आलेलो आहोत अशाच एका सह्याद्रीत लपलेल्या रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील बेड गावात असलेल्या आणि कोंडकर्णी मातेचं वरदान लाभलेल्या सिक्रेट वॉटरफॉलला। गुड मॉर्निंग मित्रांनो, मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल फिरस्ती स्वप्नीलमध्ये। तर मित्रांनो, आता आपण देवकुंडला खरं तर आलो होतो, परंतु रस्त्यामध्ये खूप सारे पोलीस आहेत। म्हणजे बऱ्याच पोलिसांनी आम्हाला अडवलं। 1-2-3 पोलिसांच्या आम्ही तावडीतनं सुटलो, परंतु बाकीच्या पोलिसांनी काही पुढे जाऊन दिलं नाही। त्यातले एक आमच्यासारखीच म्हणजे एक मित्रच होता आमचे पोलीस, म्हणजे लगेच मित्र झालो आम्ही। तर त्यांनी सांगितलं भावाच्या नातीने की भावांना काय पुढं काय जाऊ नका, 144 कलम लावतात ते, जर गावला तर पोलिसांना म्हणजे जर जंगलात वगैरे देवकुंडला जायचं होतं ना, तर जंगलात देवकुंडला 7 किलोमीटर ट्रेकिंग करून जावं लागतं। जर तिथं तुम्हाला पकडलं तर डायरेक्टली तुमची गाडी वगैरे जप्त करतील। त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो नाही। तर मित्रांनो, इतक्या लांब आलोय, तर आता जायचं कुठं? मग इथं गावकऱ्यांना वगैरे विचारलं की कुठं इथं फिरण्यासारखं ठिकाण आहे का वगैरे। तर त्यांनी सांगितलं आता एक सिक्रेट वॉटरफॉल आहे, तर आता आपण तिथं जाऊयात। कारण इतक्या लांब देवकुंडला आता आपण 2 वेळा प्लॅन केलेत, परंतु दोन्ही प्लॅन फसल्यामुळे आता तिकडे जाऊयात। बाय द वे, आज आपल्याबरोबर आहे बाई नेहमीप्रमाणे रोहित भाई, आणि आज दुसरा मित्र ॲड झालाय तुषार भाई। तर भाई, तुला कसं वाटतंय पहिल्यांदा ब्लॉगमध्ये येतोय काय? हा, मस्त वाटते फिरायला आलो आपण इतक्या लांब नेचरमध्ये। तर मित्रांनो, बघूयात आपण आता जाऊयात सिक्रेट वॉटरफॉलला आणि वॉटरफॉल एन्जॉय करूयात। बाय द वे मित्रांनो, तुम्ही सकाळी जे व्हिडिओ बघितले म्हणजे रोडचे वगैरे, तर ते सकाळी ऊन पडल्यामुळे एक तुम्हाला बघायला खूप भारी वाटलं असेल, परंतु आता इतकं ऊन पडलंय, सगळं घाम वगैरे यायला लागलं अंगातून। आणि तुम्ही बघू शकता ही पुढचा जो तुम्हाला डोंगर दिसतोय तो पुढचा सगळा, ते सगळी तामिनी घाटाची पर्वतरांग आहे। तो ऊन पडल्यामुळे ते एकदम म्हणजे चकचकून दिसते सगळं। शेवळ आलाय दमन्या। तिकडे वाटतं दादा, सिक्रेट वॉटरफॉल तिकडे आहे का? सिक्रेट वॉटरफॉल तिकडे आहे का? नाही माहिती आहे का? असं आहे का? बरं ठीक आहे चालतंय। बाय द वे मित्रांनो, तुम्ही सिक्रेट वॉटरफॉलला जर येत असाल तर तुम्ही गावात चौकशी केली तर तुम्हाला ते गाईड घ्यायला होतील। म्हणजे गाईडची जी प्राईस आहे ते खूप सांगतात। आम्ही विचारलं तर आम्हाला 300-400 रुपये एका जणाला, म्हणजे 300 ते 400 रुपये पर हेड सांगितलं होते गाईडची प्राईस। तर आम्ही डायरेक्टली काय केलं तर मॅपला सर्च केलं, गुगल मॅपला, आणि गुगल मॅपला सर्च करून आम्ही आता चाललो आहे।
फायनली सिक्रेट वॉटरफॉलला पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो तिथले व्ह्यूज वगैरे. तर मित्रांनो तुम्हाला समोर तो दिसतोय तो आहे एक वॉटरफॉल आणि ह्याच्या खाली तुम्हाला दाखवतो तिथं गर्दी पण खूप आहे. हां सिक्रेट वॉटरफॉल आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही बघाल तर स्विमिंग वगैरे करण्यासाठी पण खूप मुलं आहेत आणि प्रत्येकाला जॅकेट आहे. म्हणजे ते सिक्युरिटी दृष्टीने एक नंबर केले इथल्या म्हणजे स्थानिकांनी. तर त्याच्यासाठी काही पैसे वगैरे त्याचे आपण खाली जाऊन बघूयात आता. हाच आहे तो हिडन वॉटरफॉल. जर तुम्ही सिक्रेट वॉटरफॉलला याचा विचार करत असाल तर इथे फ्री नाही आहे. तर गावकऱ्यांना म्हणजे रोजगार वगैरे म्हणून त्यांनी इथं पॅकेजेस वगैरे ठेवलेले आहेत. म्हणजे इथं जम्पिंग स्लायडिंग वगैरेचे जरा पॅकेजेस. तर ते पॅकेजेस आपण आता किती ते विचारत घेतले म्हणजे जे प्रॉपर स्थानिक आहेत त्या स्थानिकांना विचारत आणि ते तुम्हाला इन्फॉर्मेशन ती तुमच्यासाठी जरा इन्फॉर्मेटिव्ह होईल. कारण तुम्ही जर याचा विचार करत असाल तर तुम्हाला पण एक्झॅक्टली इन्फॉर्मेशन कळेल की त्या येण्यासाठी चार्जेस वगैरे किती काय. तर ते आपण आता विचारूया स्थानिकांना. पर हेड इथे 300. त्यामध्ये तुम्हाला क्लिप जम्पिंग येते 2 पॉईंट आहेत जम्पिंगचे आणि त्यानंतर एक नॅचरल स्लाईड येते. बरं नॅचरल स्लाईड म्हणजे कुठे येते नॅचरल स्लाईड? नॅचरल स्लाईड तुम्ही वरती गेलात तर वरती दिसेल. बरं ओके बरं हां. तर त्यामध्ये तुम्हाला गाईड असतो इन्क्लूड. त्यानंतर लाईफ जॅकेट असतो. ओके. आणि तुम्ही तिथे पार्किंग तुमची फ्री असते आणि चेंजिंग रूम असतो. चेंजिंग रूम असा एक मोठा पॅकेज आहे 300. आणि हे कुठलं पॉईंट आहे आता सध्या हा खाली चाललंय तो? सिक्रेट प्लेस. म्हणजे हे काय करतात जम्पिंग करतात लोक? जम्पिंग वगैरे आणि नॅचरल स्लायडिंग. नॅचरल. आणि ह्याची किती टोटल वगैरे फीज वगैरे किती आहे? 300 आहे. ओके ठीक आहे चालतं. तर मित्रांनो खरंच एक नंबर म्हणजे एक नंबर निसर्ग आहे. तर मित्रांनो स्वर्गीय अनुभूती आहे आपल्यासाठी. तर आता आपण जरा इथं खाली जो वॉटरफॉल आहे तुम्हाला दिसत असेल तर त्याच्यात जरा पोहण्याचा जरा आनंद घेऊयात. तर मित्रांनो पूर्णपणे वॉटरफॉल वगैरे एक्सप्लोर झालेला आहे. तर खूप मजा आली मित्रांनो. तुम्ही नक्की भेट द्या. जर तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो. जर तुम्हाला पैसे पेमेंट करून नसेल यायचं तर जो मेन सिक्रेट वॉटरफॉल आहे तुम्हाला मागाशी मी दाखवलेला. तर त्या सिक्रेट वॉटरफॉलला म्हणजे पोहायचं वगैरे नाही काही. तर त्याच्यावरती यायचं. त्याच्यावरती पण एक छोटासा वॉटरफॉल आहे. तुम्ही तिथं पोहण्याचा आनंद वगैरे घेऊ शकता. तर जे गावकरी आहेत ते रोजगारासाठीच कमवतात. त्यांचं पण काही चुकीचं नाही. त्यांनी पण पैसे वगैरे घेतले. पण ज्याची म्हणजे परिस्थिती वगैरे नाही खरंच तर त्यांनी वरती तुम्ही पोहायचा आनंद घेतला तरी चालेल. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन एका विशेष व्हिडिओमध्ये. टिल देन टेक केअर. बाय बाय. धन्यवाद.